करतो तेव्हा एका पक्ष्याचं चित्र तयार होतं, म्हणजेच कावळा. कावळा जरी नाव असलं तरी त्याच्या आवाजावर देखील त्याची ओळख होत असते. वो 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 हे जरी कुत्र्याचा आवाज असला तरी आपल्या डोक्यामध्ये कुत्र्याचं चित्र निर्माण होतं. तसेच इंग्रजीमध्ये एकूण 26 मुळाक्षरे आहेत, ए पासून झेडपर्यंत. त्यांची नावं वेगळी आणि त्यांचा आवाज देखील वेगळा आहे. जसं की आपण कावळा आणि कुत्रा या प्राणी आणि पक्ष्याच्या नावाने आणि आवाजाने समजून घेतो. तसंच आज आपण शिकणार आहोत अक्षरांचा आवाज. मी ज्ञानेश्वर गिरवणे आणि आपण पाहतात ज्ञानगुरुजी एज्युकेशनल चॅनल. तर आता आपण पाहूयात अक्षरांचा आवाज. या ठिकाणी ए अल्फाबेट लिहिलेला आहे. ए हे याचं नाव होईल आणि ह्या एचा आवाज म्हणजे साऊंड होईल. या ठिकाणी बी अल्फाबेट लिहिलेला आहे. बी याचं नाव आहे आणि ब याचा आवाज आहे. म्हणजेच असे प्रत्येक अक्षराचे ABCD मधले 26 अक्षरांचे आवाज आणि नाव हे वेगवेगळे असतात. नाव हे त्या अक्षरामध्ये दडलेलं असतं तर आवाज हा वेगळा असतो. आता पाहूयात. अ चा आवाज ॲ होतो, बी चा आवाज ब होतो, सी चा आवाज क होतो, डी चा आवाज ड होतो, ई चा आवाज ए होतो, एफ चा आवाज फ होतो, जी चा आवाज ग होतो, एच चा आवाज ह होतो, आय चा आवाज ई होतो. तसेच जे चा आवाज ज होतो, के चा आवाज क होतो, यल चा आवाज ल होतो, यम चा आवाज म होतो, यन चा आवाज न होतो, ओ चा आवाज अ होतो, प चा आवाज प होतो, क्यू चा आवाज क्व होतो, आर चा आवाज र होतो, स चा आवाज स होतो, टी चा आवाज ट होतो, यू चा आवाज अ होतो, व्ही चा आवाज व होतो, डब्ल्यू चा आवाज व होतो, एक्स चा आवाज एक्सच होतो, वाय चा आवाज ये होतो आणि झेड चा आवाज ज होतो. म्हणजेच प्रत्येक अक्षराचा आवाज हा वेगवेगळा असतो. याचं नाव जरी असलं तरी आपण त्यानुसार आपल्याला आवाज करता येत नाही. म्हणजेच आपण पुढील भाग नवीन प्रकरणामध्ये पुढील पाठामध्ये शिकूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.